अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे तातडीने करावेत, मुख्यमंत्र्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करण्याचं आवाहन. अहमदनगर जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान, गहू पिकाला सर्वाधिक फटका. सोलापूरच्या करमाळा तालुक्यात वादळी वाऱ्यामुळे केळीबाग जमीन दोस्त, शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान. धुळ्याच्या साक्री तालुक्यात गारपिटीसह जोरदार पाऊस, कांदा हरभरा पिकांचं मोठं नुकसान, पालकमंत्री गिरीश महाजनांकडनं पाहणी. अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा राज्यातल्या अनेक भागांना फटका, कांदा हरभरा आंबा द्राक्ष मातीमोल होण्याची वेळ, शेतकऱ्यांना मोठा फटका. धुळे जिल्ह्याला गारपिटीचा भयावह तडाखा, साक्री तालुक्यातल्या खोरी टिटणे भागात मोठ्या प्रमाणात गारपीट, निसर्गाने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला, शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पुन्हा एकदा पाणी. हिंगोली जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस, गहू हरभऱ्यासह अन्य पिकांचं मोठं नुकसान, गहू काढणीच्या वेळी वादळी वाऱ्याने पीक जमीन दोस्त. नंदुरबार जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याने शेतकऱ्यांचं नुकसान, हजारो हेक्टरवरील गहू हरभरा भुईत सपाट, पपई आणि आंब्याच्या बागांना फटका, मिरचीही पाण्यात भिजल्यानं खराब होण्याची शक्यता. अवकाळी पावसाने नाशिक जिल्ह्यात 2800 हेक्टरवरील शेतीला फटका, 1800 हेक्टरवरील गहू भुईत सपाट, आठवडाभरात पंचनामे, कृषी विभागाची माहिती. बीडच्या खळेगाव भागात काल रात्री वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस, ज्वारी आणि बाजरीचं मोठं नुकसान, माजलगाव तालुक्यालाही मोठा तडाखा. बुलडाण्यात 3 दिवस सुरू असलेल्या अवकाळी पावसाने संत्रा गहू हरभरा पिकाला फटका, संग्रामपूर जळगाव जामोद तालुक्यात संत्रा पिकाला सर्वाधिक फटका. जळगाव जिल्ह्यात वादळी पावसाचा थैमान, गहू हरभरा केळी ज्वारी मका पिकाचं नुकसान, पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. वाशिम जिल्ह्यात रिसोड तालुक्यामध्ये अवकाळीने शेती पिकाला फटका, संत्रा गहू हरभरा पिकांचं मोठं नुकसान, शेतकरी पुन्हा एकदा अडचणीत. अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, याबद्दल सभागृहात आवाज उठवणार विरोधी पक्षनेते अजित पवारांची माहिती. अहमदनगर इथे एका खासगी रुग्णालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. मित्रांना कुणीतरी भांग पाजली होती, धुळवडीला उपमुख्यमंत्र्यांचं वक्तव्य, विरोधकांना माफ केलं हाच आमचा बदला, फडणवीसांच्या वक्तव्याने चर्चांना उधाण. ठाण्यातील शिवाईनगर परिसरातील शिवसेनेची शाखा ताब्यात घेण्यावर ठाकरे गट आणि शिवसेना आमने सामने. ठाकरे गटाने शिवाईनगरच्या शाखेला लावलेलं कुलूप शिंदे समर्थकांनी तोडल्याचा आरोप, पोलिसांकडनं जमावबंदीचे आदेश. पोलिसांच्या आडून हल्ले करू नका, थेट समोर या, हल्ले करून शाखा ताब्यात घेणं मुख्यमंत्र्यांना शोभत नाही. संजय राऊतांची ठाणे इथल्या शाखा ताब्यात घेण्यावर मुख्यमंत्र्यांवर टीका, हे सरकार जास्त काळ टिकणार नसल्याचंही पुन्हा केलं बाकी. खेडमधल्या सभेनंतर अनेकांच्या पायाखालची जमीन सरकली आहे, मालेगावात उद्धव ठाकरेंची दुसरी सभा होणार, ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांची माहिती. उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद सांभाळता आलं नाही आणि मोदी यांना हरवणं येड्या गवाळ्याचं काम नव्हे, रिपाई अध्यक्ष रामदास आठवलेंची उद्धव ठाकरेंवर टीका. एकनाथ शिंदेंच्या बंडाला लोकांचा पाठिंबा आहे, आठवलेंचा दावा. मनसे नेते संदीप देशपांडेंचं खोचक ट्विट, भावी पंतप्रधानांना शुभेच्छा, बंकस वाटली असेल तर माफ करा पण बुरा न मानो होली है, आता तुमच्याशी हिंदीतच बोललं पाहिजे, तुम्ही आता पंतप्रधान होणार, मजा आहे बाबा एका माणसाची, संदीप देशपांडेंचं ट्विट. गोपीचंद पडळकरांची संजय राऊतांवर टीका, पवारांच्या हातात हात घालून शिवसेनेची राख रांगोळी केल्यानंतर हे माणूस शांत बसायला तयार नाहीये, रोज वेगवेगळी विधानं करणं, विधिमंडळाला चोर म्हणणं, निवडणूक आयोगाला अर्वाच्या भाषेत बोलणं सुरूच आहे, पडळकरांची टीका. मनसे नेते वसंत मोरे यांचा मुलगा रुपेश मोरे याला जीवे मारण्याची धमकी, बनावट विवाह प्रमाणपत्र बनवत 30 लाखांच्या खंडणीची मागणी, पुणे पोलिसात गुन्हा दाखल. संदीप देशपांडेंवरील हल्लेखोराचा शोध घेण्यासाठी मनसेची भांडुप विभागात घरोघरी शोध मोहीम, राडा टाळण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त. काँग्रेस नेते राहुल गांधींकडनं आरएसएसची तुलना मुस्लिम ब्रदरहूड बरोबर करणारं वक्तव्य, मुस्लिम ब्रदरहूड ही इजिप्तमधील बंदी घातलेली मुस्लिम सुनी मुस्लिमांची संघटना. ज्या नेत्याचं भारतात कुणी ऐकत नाही ते परदेशात जाऊन देशावर टीका करतायत त्यांचा निषेध आम्ही करतो, भाजप नेते रविशंकर प्रसाद यांच्याकडनं राहुल गांधींना प्रत्युत्तर. लोकशाहीमध्ये लोकांची हुकुमशाही असते, कोणत्याही पंतप्रधानांची नाही, काँग्रेस आमदार प्रणिती शिंदेंची पंतप्रधान मोदींवर टीका. काळा चौकीच्या रहिवाशांचं मुख्यमंत्री निवासस्थानाबाहेर आंदोलन, घराच्या पुनर्विकासाच्या समस्येबाबत ठिय्या मांडत मूक मोर्चा, पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. आरोग्य विभागाला पुन्हा एकदा कोरोनाची धास्ती, आरोग्य यंत्रणा महापालिकांना सतर्क राहण्याचे आदेश, चाचणी कॉन्टॅक्ट ट्रेसिंगवर भर देण्याच्या आणि औषधासह ऑक्सिजन बेड सज्ज ठेवण्याच्या सूचना. प्रसिद्ध वकील आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या एका ट्विटने मुंबईकरांची चिंता वाढली, अदानी समूह दिवाळखोरी जाहीर झाल्यास मुंबई अंधारात जाऊ शकते, प्रशांत भूषण यांचं ट्विट. हिंडनबर्ग अहवालानंतर अदानी समूह आर्थिक अडचणीत आल्याची चर्चा.
ऑस्ट्रेलियाचे माजी पंतप्रधान टोनी अॅबॉट आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सदिच्छा भेट. ऑस्ट्रेलियातल्या उद्योग क्षेत्रातील शिष्टमंडळाशी अर्थ उद्योग कौशल्य विकास क्षेत्रातील सहकार्यासंदर्भात चर्चा. महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर महावितरणकडनं महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान. विजेच्या खांबावर चढून दुरुस्ती काम करणाऱ्या महिला इलेक्ट्रिशियनचा व्हिडिओ शेअर करत दिल्या शुभेच्छा. घरामध्ये सदैव प्रकाश राहण्याचा विचार करणारी लाईन वुमन अशा आशयाचं कॅप्शन. शेती पिकाला भाव मिळत नसल्यानं नाशिक जिल्ह्यातल्या माळवाडी गावचे ग्रामस्थ हैराण. सरकारने गाव विकत घ्यावं अशी मागणी. जमीन विकून सुखाने जगता येईल अशी ग्रामस्थांची भूमिका. यवतमाळमधील काटखेडा उच्च माध्यमिक विद्यालयाच्या परीक्षा केंद्रावरील केंद्र संचालकांसह 8 पर्यवेक्षकांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश. उपजिल्हाधिकाऱ्यांना 12वीचे पेपर सुरू असतानाच 4 मोबाईल आणि पोतभर कॉप्या आढळल्या होत्या. दर्शन सोळंकी आत्महत्या प्रकरणी मुंबई IIT स्थापन करण्यात आलेल्या समितीचा अहवाल सादर. जातीभेद केला जात असल्याचा आरोपाला रिपोर्टमध्ये पूर्ण नाकारलं. अवकाळी पावसाचा फटका नामांतराविरोधातल्या आंदोलनाला तर धुलीवंदनानिमित्ताने अधिकचा पोलीस बंदोबस्त तैनात. भाजपा कार्यकर्ते अशोकराव शेजूळ यांच्यावर अज्ञातांकडनं हल्ला. रुग्णालयात उपचार सुरू. कोल्हापूरच्या मुरगुडमध्ये बैलगाडी शर्यतीत अपघाताच्या अनेक घटना. 5 जण किरकोळ जखमी. खासदार संजय मंडलिक यांचा मुलगा वीरेंद्र मंडलिक यांच्या वाढदिवसानिमित्ताने करण्यात आलेलं आयोजन. यवतमाळमध्ये प्रवासी ट्रॅव्हल्स घुसली दुकानात. चालकाचं ट्रॅव्हल्सवरील नियंत्रण सुटल्यानं अपघात. सुदैवाने जीवितहानी नाही. मुंबईत काल यंदाच्या मोसमातल्या कमाल तापमानाची नोंद. मार्च महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात मुंबईचा पारा 40 अंश सेल्सिअसवर. सांताक्रूझ हवामान केंद्रावर 39.3 अंश सेल्सिअसची नोंद. कुलाब्यातलं तापमान 37 अंश सेल्सिअस. नांदेडमध्ये गॅस सिलेंडरचा वाहनामध्ये वापर होत असल्याचा प्रकार. पोलिसांनी धाड टाकत जप्त केले 30 सिलेंडर. एकाला अटक. उल्हासनगर महापालिका सहाय्यक आयुक्त अजित गोवारी अँटी करप्शनच्या जाळ्यात. ठेकेदाराकडनं 20,000 लाच घेताना अटक. त्यांच्यासह प्रभाग समितीचा मुकादम आणि कंत्राटी चालकालाही ठोकल्या बेड्या. देशभरात धुळवड मोठ्या उत्साहात साजरी. सामान्य जनतेसोबतच राजकीय नेते आणि चित्रपट कलाकारही धुळवडीत न्हावून निघाले. नैसर्गिक रंगांचा वापर करत धुळवड साजरी. मुख्यमंत्री शिंदेंनी ठाणे निवासस्थानी धुळवड साजरी केली. सहकुटुंब आणि शेकडो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. भाजप नेते कृपाशंकर सिंग यांच्या होळी कार्यक्रमात मनोज तिवारींची उपस्थिती. होळीनिमित्ताने गीत गायन करत तुटली उपस्थितांची दाद. काँग्रेस नेते अशोक चव्हाणांनी कुटुंबासोबत केली आहे धुळवड साजरी. राहत्या घरी कुटुंबियांसह समर्थकांनीही शुभेच्छा देण्यासाठी केली गर्दी. अब्दुल सत्तारांची दरवर्षी सोयगाव तालुक्यातल्या बंजारा समाज बांधवांसोबत धुळवड साजरी. सोयगाव तालुक्यातल्या वाडी तांड्यात बंजारा समाज बांधव मोठ्या संख्येने राहतात. तिथले होळी सणाला पारंपरिक आणि प्राचीन प्रथा. मुंबईतल्या दादरमध्ये सकाळी 7 वाजल्यापासूनच धुळवडीचा उत्साह. ढोल वाजवत तरुणाईने केली रंगांची उधळण. मुंबईच्या शिवाजी पार्कातही रंगांची उधळण. मराठमाळ्या जुन्या वाद्यांच्या तालावर तरुणाई थिरकली. जुहू चौपाटीवर धुळवड साजरी करण्यासाठी तरुणांची गर्दी. बच्चे कंपनीसोबत कुटुंबियांनी साजरा केला रंगांचा उत्सव. पुण्यामध्ये होळीचा सण साजरा. बच्चे कंपनीही रंगली रंगात. मुंबईतील प्रसिद्ध धुळवड सेलिब्रेशनपैकी एक म्हणजे NM जवळ रंगणारी पाटीदार समाजाची होळी. यंदा ही होळी JVPD होती. ठाण्यातील कळवा परिसरातील 90 फूट रोडवर राष्ट्रवादीचे अभिजित पवार यांच्या वतीने धुळवडीचं आयोजन. सकाळपासूनच कळव्यातील तरुण तरुणींची मोठ्या प्रमाणात गर्दी. रंगांची उधळण. गाण्याच्या तालावर तरुणाई थिरकली. पुणेकर मनसोक्त लुटताय धुळवडीचा आनंद. भोई प्रतिष्ठानकडनं अनाथ HIV बाधित आणि दिव्यांग मुलांसाठी धुळवडीचं आयोजन. मुलांच्याही चेहऱ्यावर दिसला होळीचा उत्साह. नागपुरात ढगाळ वातावरणातही नागरिकांनी उत्साहाने साजरी केली होळी. गुलाल रंग आणि फुलांची उधळण करत नागपूरमध्ये साजरी होते धुळवड. बच्चे कंपनी लुटते मनमुराद आनंद. जळगावात परदेशी पाहुणे रंगोत्सवात सहभागी. रंगांची उधळण. नागपुरात प्रयास संस्थेकडनं दिव्यांग आणि गतिमंद मुलांसोबत साजरी झाली धुळवड. विनोबा भावे सर्वोदय आश्रमात होळीचं आयोजन. ठाकरेगडाचे आमदार भास्कर जाधव यांनी गावातल्या होळी उत्सवात घेतला सहभाग. शिमग्यात पालखी नाचवून घेतला आनंद. रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंतही होळीच्या रंगात रमले. ढोल वाजवत होळी साजरी केली. ग्रामस्थांचाही सहभाग. मलबार हिल परिसरातील प्रियदर्शनी पार्कमध्ये ज्येष्ठ नागरिकांची धुळवड. पर्यावरणपूरक फुलांची उधळण करत होळी साजरी. भंडाऱ्याच्या पवनी तालुक्यातली येनोळा गावात चक्क 2 JCB आणि 2 क्रेनने रंगांची उधळण. विशेष म्हणजे यावेळी गाण्याच्या तालावर गावातल्या महिलांनी ताल धरला. आगळ्या वेळ्या धुळवडीची जिल्ह्यामध्ये चर्चा. बुलडाण्याच्या खामगावात रिमझिम पावसात धुळवडीचा उत्साह. अनेकांनी रस्त्यावर सकाळी साजरी केली होळी.
बुलडाण्यातल्या मादणी गावात भाविक देवीचं रूप घेऊन गावाला घालतात प्रदक्षिणा. 150 वर्षांची परंपरा आजही अखंडपणे सुरू. देवीचं हे सोंग सर्वधर्मीयांच्या आस्थेचं प्रतीक. अमरावतीमध्ये आमदार बच्चू कडूंकडून शाळेला रंगरंगोटी. रंगपंचमीला शाळा, गाव आणि वृक्ष रंगवण्याची बच्चू कडूंची मोहीम. उपक्रम पूर्ण राज्यात राबवण्यात येणार असल्याची माहिती. आमदार बच्चू कडूंनी मुकबधीर विद्यार्थ्यांसोबत घेतला धुळवडीचा आनंद. कुरळपूर्णातील निवासी मुकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी बच्चू कडूंसोबत केली रंगांची उधळण. नंदुरबार इथे लाखो आदिवासी बांधवांच्या साक्षीने पारंपरिक काठी संस्थांची राजवाडी होळी संपन्न. पारंपरिक आदिवासी वेशभूषा संस्कृतीचा आनंद घेण्यासाठी देशभरातनं गर्दी. पुण्यामध्ये राष्ट्रवादी आमदार दत्ता भरणे यांनी साजरी केली धुळवड. मॉर्निंग वॉक दरम्यानच रंगांची उधळण. धुलीवंदनानिमित्ताने कोल्हापूरकरांचा मांसाहारावर ताव. मटण मासे चिकन घेण्यासाठी नागरिकांची तुंबड गर्दी. होळीनिमित्ताने होणारी गर्दी लक्षात घेता भारतीय रेल्वेकडून 196 विशेष ट्रेन्स, मुंबई ते गोरखपूर विशेष ट्रेनचा समावेश. धुळवड साजरी करताना मुंबईत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मुंबई पोलिसांचा चोख बंदोबस्त. ठिकठिकाणी तळीरामांवर कारवाई करण्यासाठी टीम्स तैनात. कोकणात शिमगोत्सवाची धूम. भक्तांच्या पेटीला देवदेवीच्या पालख्या निघाल्या. गोंदियात पारंपरिक वाद्य वाजवत धुलीवंदनाला होळीची लोकगीतं सादर. घरोघरी जाऊन त्यांच्याकडे बनलेल्या वस्तू गोळा करतात आणि गाववेशीच्या बाहेर जाऊन सगळे मिळून खातात. ही परंपरा गेल्या अनेक वर्षांपासून ग्रामीण भागात हे चित्र आजही पाहायला मिळतं. बेघर निवारा केंद्रातील निराधार व्यक्तींना होळीत सहभागी होता यावं यासाठी जळगावमधील देवार्षी फाउंडेशनच्या वतीने बेघर निवारा केंद्रात टिळा होळी खेळण्याचा कार्यक्रम. कोकणातला शिमगोत्सव मोठ्या रंगात. सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक ठिकाणी धुळवड. जळगावमध्ये पोलीस अधीक्षक एम राजकुमार यांची पोलीस कर्मचाऱ्यांसोबत धुळवड. कर्तव्यावर असतानाही पोलीस कर्मचाऱ्यांनी लुटला धुळवडीचा आनंद. जळगावमध्ये परदेशी पाहुणे रंगोत्सवात सहभागी. रंगांची उधळण. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.